होचीराम गौतमा सारखे अनेक जळाले, तवा नाव बाबाचे विद्यापीठाला मिळाले. होचीराम गौतमा सारखे अनेक जळाले, तवा नाव बाबाचे विद्यापीठाला मिळाले. काळे कवाडे आठवले साळे, होती भीमाची तिले कर. काळे कवाडे आठवले साळे, होती भीमाची तिले कर. दिसे नाव लय सुंदर कमानीवर आंबेडकर. दिसे नाव लय सुंदर कमानीवर आंबेडकर. झालं 17 वर्षानंतर विद्यापीठाचं नामांतर. झालं 17 वर्षानंतर विद्यापीठाचं नामांतर. दिसे नाव लय सुंदर कमानीवर आंबेडकर.